घातलेल्या आहेत त्या चुका न होता गट कसा सक्षम होईल, गटातली लोक कशी एकत्रित ह्या पद्धतीने तुम्ही जरा थोडं नियोजन करा. आमचा एवढाच ग्रुप आहे त्यांना. हा तेच म्हणजे तुम्ही त्यांना लगेच म्हणजे कसं होतं कधी कधी की गट तयार करायचे आणि आपण लगेच काय करतो, हा आणा वही आणा पेन घ्या नावं, त्या जी लोक आपण घेतोय त्यांना माहितीच नाही की गट कशाला तयार केलाय. त्याच्या संग चर्चा करणं गरजेचं आहे, बरोबर ना. बाबा हे आपण ह्याच्यासाठी गट तयार करतोय, आपल्याला एकत्रित खरेदी असेल, एकत्रित विक्री असेल, कुठल्या सरकारी योजनांचा एकत्रित लाभ असेल. कारण सरकारी कुठल्याही योजना तुम्हाला वैयक्तिक कोण देत नाही. जोपर्यंत तुम्ही गट गट म्हणून तुम्ही एकत्र नाही तोपर्यंत तुम्हाला काय भेटणार नाही. आणि ह्याचा फायदा हजारो लोक घेत आहेत, आपण त्याच्यापासून वंचित आहे, बरोबर ना. म्हणजे कितीतरी लोक घेतात दरवर्षी, पण आपण त्याच्यापासून वंचित आहे. आपल्याला माहित नाही तिथपर्यंत पोहोचायचं कसं किंवा कसं नियोजन करायचं. आता हे सय्यद सरांच्याच गावचा गट त्यांना बीबीकॉनचे मक्काचे बी गेल्या वर्षी 40,000 फ्री मिळाले. या वर्षीच भेटले ती, ह्या वर्षी, गेल्या वर्षी नाही, या वर्षी. आणि बियाणं फ्री मध्ये प्रत्येकानं 40-50,000 रुपये फायदा घेतला, काढला त्याच्यातनं, ते बेबीकॉन मधनं. आणि वरनं जनावरांना मका जे आहे ती मुरगास बनवून जनावरांना चालायला तयार. म्हणजे फक्त बेबीकॉनच नाही, मकाच नाही, तुमचं मका आहे, सोयाबीन आहे, मूग आहे, उडीद आहे, तुमच्या गटाला जी बियाणं लागत ती भेटणार. हा. आणि त्याच्याबरोबर ती म्हणजे रायझोबियम वगैरे सगळ्या गोष्टी